प्रतिवर्षीप्रमाणे निवृत्तीनाथांची पालखी ज्येष्ठ पौर्णिमेस पंढरपूरकडे हजारो वारकरी भाविकांसमवेत प्रस्थान करत असते. मजल दरमजल करीत 26 दिवसांमध्ये ही पालखी पंढरपूरला पोहोचते असा भक्तिपूर्ण सोहळा साजरा होत असतो. परंतु याहीवेळी कोरोनाच्या महामारीने सगळ्यांवरच बंधनं आली आहेत. शासनानं पायी पालखी वारीस बंदी घातली असल्याकारणानं शासन निर्देशानुसार आज शिवशाही बसनं नाथांच्या पादुकांनी पंढरपूरकडे प्रस्थान केलं. प्रस्थानापूर्वी पहाटे समाधीची नित्यपूजा झाल्यावर प्रस्थानाच्या अभंगासह धन्य धन्य निवृत्ती देवा हा अभंग म्हणण्यात आला. श्रींच्या चांदीच्या पादुका आणि प्रतिमा समाधीजवळ ठेवून आरती करण्यात आली. त्यानंतर उपस्थितांनी हरिनामाचा जयघोष केल्यावर नाथांची प्रतिमा आणि पादुकांचं भजन कीर्तन करत पालखी पहाटे 5:30 मंदिराबाहेर आणण्यात आली. तेथून मोजक्या भाविकांच्या उपस्थितीत 6:30 पालखी कुशावर्त तीर्थावर आणण्यात आली. परंपरेनुसार नगरीचे प्रथम नागरिक नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोगावकर यांनी सपत्नीक पादुकांचं पूजन करून पादुकांना स्नान घातलं आणि आरती केली. तिथूनच त्र्यंबकेश्वर मंदिराच्या समोर अभंग सेवा करून श्रींच्या पादुकांसह पंढरपूरला जाणारे वारकरी प्रशासक 2 शिवशाही बसमध्ये बसले. दोन्ही शिवशाही बसेस फुलांनी सजवण्यात आल्या होत्या. बसेस रस्त्यात कुठेही थांबणार नसून थेट वाखारीला थांबणार असून तिथूनच पुढे 1.5 किलोमीटर पायी दिंडी चालणार आहे असं नियोजन करण्यात आलंय. दरवर्षी 48 दिवसांचा पालखी सोहळा असतो. यावर्षी अवघ्या 6 दिवसात आटोपणार आहे. दशमी दिनांक 19 जुलैला प्रस्थान आणि एकादशीला 20 जुलैला देवदर्शन, द्वादशी 21 जुलैला एकादशीचा उपवास सोडून 24 जुलैला परतीचा प्रवास सुरू होईल असा हा सोहळा होतो. या सोहळ्यामध्ये शासन निर्देशानुसार 40 व्यक्तींना सहभागी होण्याची परवानगी देण्यात आली आहे. यात 32 मानकरी आणि वारकरी आणि 8 मध्ये प्रशासक, वैद्यकीय पथक आणि पोलीस यांचा समावेश आहे. सर्व व्यक्तींना COVID-19 चाचणी करून घ्यावी लागली असून तसंच त्यांना मास्क आणि सॅनिटायझरचा वापर बंधनकारक करण्यात आलाय. प्रांत अधिकारी तेजस चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली नियोजन करण्यात आलं असून यावेळी आमदार हिरामण खोसकर, प्रशासक मंडळाचे प्रमुख तथा सहाय्यक धर्मदाय आयुक्त कृष्णा सोनवणे, नगर परिषद मुख्याधिकारी संजय जाधव, पोलीस निरीक्षक संदीप रणदिवे, ॲडव्होकेट भाऊसाहेब गंभीरे यांसह प्रांताधिकारी तेजस चव्हाण, पोलीस अधीक्षक सचिन पाटील, तहसीलदार दीपक गिरासे, नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोखावकर, सच्चिदानंद गोसावी, रश्मी गोसावी, ज्ञानेश्वरी धारणे, मानकरी, वारकरी, ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी चोख बंदोबस्त लावण्यात आला होता. विठोबा मला मूळ धाडा धावत येईन दुडदुड अशा पद्धतीने सर्व वारकऱ्यांचं प्रतिनिधी आहे. लक्षात घ्या, वारी होत नाही आहे, पण जे चाललेले वारकरी आहेत ते तमाम महाराष्ट्रातील वारकऱ्यांचे प्रातिनिधिक स्वरूपात हे चाललेलं आहे आणि अतिशय भावपूर्ण हे वातावरण आहे. मात्र
सगळ्यात पहिले तर सांगणं हेच की हे कोरोना संकट गेलं पाहिजे आणि पुढच्या वर्षी सर्व वारकऱ्यांचे समवेत विवारी झाली पाहिजे. कारण आपण आता पाहतोय सर्व दही मानांच्या पालख्यांचं आज प्रस्थान झालं, आता निवृत्तनाथ महाराजांचं प्रस्थान झालेलं आहे आणि या ठिकाणून आपण आता जे निघणार ते वाखरीला जाणार आहे. वाखरीला सर्व संतांच्या पालख्यांची भेट होईल आणि तिथून पायी सोळा पंढरपूरला जाणार आहे. मग नियोजन तिथून पुढे जे आहे म्हणजे आता 40 वारकरी आहेत ज्यांचं आरटीपीसीआर करून 2 बस शासनाने दिले आहेत आणि वाखरीला गेल्यानंतर तिथून पायी गेल्यानंतर उद्या एकादशी आहे, नगर परिक्रमा होईल सर्व पालख्यांची. नगर परिक्रमा झाल्यानंतर पौर्णिमेपर्यंत पंढरपूरला मुक्काम आहे. पंढरपूरला सर्व संतांच्या पालख्या पांडुरंगाची भेट होईल. रोज पांडुरंगाला नैवेद्य सर्व संस्थांतर्फे राहील आणि गोपाळपुरात काला या 24 तारखेला होईल आणि परतीचा प्रवास 24 तारखेला होणार आहे. तर आपल्याला या पायी वारीचं होत नाही तर फार खेद वाटतो. का आपल्या जीवनामध्ये पायवारी पुढच्या वर्षी नेमकी झाली पाहिजे, कारण ह्या कोरोनाच्या फेऱ्यातून वाचवी जगाला, सुखी ठेव देवराया माझ्या भारताला. कारण हा कोरोनाचा फेरा आहे, अवघड आहे. तर पुढच्या वर्षी निदान आपल्या निवृत्तीनाथाच्या दिंडी पायी झाली पाहिजे. ही वारकऱ्यांच्या सर्व पांडुरंगाला साकडे आणि आपल्या भारतामध्ये आपल्या ज्या भारतात सर्व सुखदायक पाऊस पडला पाहिजे, सर्व समाधानी राहिले पाहिजे शेतकरी. म्हणून आपल्याला या कोरोनाच्या फेरतून पांडुरंगाला पांडुरंगा वाचव, हीच पांडुरंगाची साकडे घालू, आपली एसटीने ही पूर्ण वारी करू अशी पांडुरंगाची प्रार्थना करतो. आमचं नाव अर्जुन पुंडली गाडवे, धामणगाव, इगतपुरी तालुका, जिल्हा. वेद न्यूज साठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.